काकी उठा आता. चला भैया अपने बैठा पाहिलं तर बैठा ना तर चलन जाईल. काका तुम्ही आता बाजूला करा. तू इथे बैस. वहिनी 5-6 वाशीन बायका तुमच्याकडच्या भरायला ब्लाऊज पीस असेल बघ. ब्लाउज पीस एक ते फोन करून दे म्हणजे ते राहील. हाँ वही बुला रही बघा 5-6 भाभी है दोनों. हाँ बल्कि है भाभी है 3 जने करना ना पाए वही नहीं बुलाओ बुलाओ एक दूसरे बुलाओ 2 जने हो 2 जने एक हाँ 2 दोनों लोग बुला देंगे कविता मराठी कुत्ती माई मिला और काकी फोटो सब कबाड़ में रहेगा. कबाड़ के उधर बैठे हैं कुत्ती सब कबाड़ में बैठे हैं. ब्लाउज एक दीदीकडे होता ना सुषमा दीदीकडे सुषमा दीदीकडे दिला आहे. सुषमा दीदी इनको तो कुस्ती को हो गया राधे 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 राधे. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. माई उसको बोल तेरे पास मोबाइल है ना ए माई अभी इधर आ दीदी दीदी लाया है ना आपने ज्यादा भी बनते ज्यादा रश में तुम्ही जी ओळखी आणलेली आहे त्याची भरायची कळलं का ती तयार करून ठेवा. एक सवाशी लावलेली आहे 5 जणांनी हात लावायला सांगा. आपल्याकडे जागा खूप मोठी आहे म्हणून हे घ्या वहिनी. ही नाही 5 नारळांची ओटी आहे ना 5 नारळ पाहिजे. चांगली असेल बघा. तिकडे आहे आतमध्ये खालती नारळ आहे. नारळ नाही ग गोटी करायची 5 जणांनी हात लावायचे 5 नारळ लागणार. साखरपुड्याला 5 हे नीचे फळं आणले आहेत ना वहिनी. फळं पण ठेवा त्यात. जाओ जाओ लेने के लिए जाओ.
हे थांब मम्मी आली ऑलरेडी काकाला पण माहिती होती 5 द्या अजून लवकर ये नहीं निकाल ये नहीं लगा बोला मैं 3 नारियल घर रखा अरे 5 फल रखवाइए महाराज नहीं है तो 5 फल रखवाइए बहुत ज्यादा है 5 फल रख दो वो हमें एक एक निकाल के ये क्या बोलो जिसका हो जाएगा ना वो बाहर आ जाएंगे तो करिए 5 गो हाँ 5 फल हो गया ज्यादा 5 हो नहीं तो हम कहने तेरा चीज पता है बहुत ही कल्याणी ने आणले कल्याणी एक लाके रखा है दुकान से लाना है नया दुकान से लाना है नहीं हो तो गया 5 फल डाला ना फल 5 आना चाहिए हुआ आगे जा रहा हूँ इधर ही खड़ा तुझं कल्याणी बोल लो अरे बोलाव ना अरे तू बोला बोला तो फोटो काढता का बोल